नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या ऑक्टोबर 2021 मध्ये झालेल्या परीक्षेत कोणते महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले या संदर्भातले व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत। मित्रांनो, आतापर्यंत आपण प्रकरण 1 ते प्रकरण 6 पर्यंत असलेल्या प्रत्येक प्रकरणावरती एक सेपरेट वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रकरणावरती कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले याच्याविषयीची माहिती सांगितलेली आहे। ह्या माहितीतून मित्रांनो तुम्हाला प्रकरणांचा अभ्यास करत असताना कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा हे समजणार आहे आणि कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा नाही हे देखील समजणार आहे। आता कोणत्या प्रश्नांचा करायचा, तर ज्या प्रकारचे प्रश्न पूर्वी विचारले गेले त्या प्रकारचे प्रश्न आपल्याला अभ्यासून जावे लागतील आणि कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायचा नाही, तर जे प्रश्न आता परीक्षेत विचारलेले होते ते प्रश्न तुम्हाला परत आता रिपीट लगेच विचारले जाणार नाहीत, कारण ऑक्टोबरमध्ये परीक्षा झाली त्याचा जो प्रश्न विचारला तो लगेच मार्चच्या परीक्षेमध्ये विचारला जात नाही। त्यामुळे ते प्रश्न जे येऊन गेलेले आहेत ते सोडून त्याच्या प्रकारे इतर राहिलेले प्रश्न तुम्हाला अभ्यासून जायचे, म्हणजे तुम्हाला ते प्रश्न बोर्डाला विचारले जाऊ शकतात। या संदर्भातील माहिती आपल्याला समजावी म्हणून आपण ह्या प्रकारचे व्हिडिओ बनवत आहोत। मित्रांनो, ऑक्टोबर 2021 मधले मी हे जे प्रश्न सांगतोय ते खरंच ऑक्टोबर परीक्षेचे आहेत का हे तुम्हाला जर मनामध्ये शंका येत असतील तर त्यासाठी आपण ऑक्टोबर 2021 मध्ये झालेल्या परीक्षेची जी प्रश्नपत्रिका आहे ती टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेली आहे। टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला खाली दिसत असेल, ते टेलिग्रामवरती जाऊन सर्च करा। आपला एनके ऑनलाईन क्लासचा जो लोगो आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल। तो चॅनल ओपन करा आणि त्या चॅनलवरती तुम्ही या फाईल जे आहे ते अपलोड करून पाहू शकता हे प्रश्न तेच आहेत का, आणि परीक्षेला नंतर जाताना तुम्हाला अभ्यास करून जाण्यासाठी हे कशा पद्धतीचे प्रश्न येऊन गेलेत याचा उपयोग होणार आहे। चला तर मग आतापर्यंत आपण प्रकरण 1 ते प्रकरण 6 पर्यंतचा अभ्यास केला। आज आपण प्रकरण क्रमांक 7 राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणातील विचारलेल्या प्रश्नांविषयीची माहिती अभ्यासणार आहोत। मित्रांनो, सुरुवातीलाच आपण त्या प्रकरणाचा अभ्यास करायला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाचं काम करत असतो, ते म्हणजे त्या प्रकरणावरती किती मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेत विचारले जातील याची माहिती आपण घेत असतो। कारण बोर्डाने आपल्याला सुरुवातीलाच सांगितलेलं असतं की प्रकरणानुसार अशा पद्धतीची गुणविभागणी केलेली आहे। तर मग त्या गुणविभागणीचा विचार केला तर राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणासाठी बोर्डाने 12 गुण डिक्लेअर केलेले आहेत। तर हे 12 गुण जर आपल्याला सांगितले असतील की या प्रकरणावरती असणार आहेत, तर याचा अर्थ असा होतो की बोर्डाच्या परीक्षेत तुम्हाला 12 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जातील असं बोर्डाने आधी आपल्याला सांगितलंय। तर आपण एकदा खात्री करून घेऊयात हे ऑक्टोबरमध्ये झालेल्या परीक्षेनुसार की खरंच त्या प्रश्नपत्रिकेत 12 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावर विचारले गेले का। चला पाहूयात 12 मार्काचे प्रश्न आहेत का आणि कोणते आहेत। पहिला प्रश्न मित्रांनो ह्या प्रकरणावरती पाहायला मिळाला तो म्हणजे प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा। हा प्रश्न आहे। यामध्ये कोणता प्रश्न होता, फक्त प्रश्न सांगून चालणार नाही, तो कोणता होता तो देखील आपल्याला पाहावा लागेल। कोणता प्रश्न होता? ह्या प्रश्नामध्ये 5 नंबरला राष्ट्रीय उत्पन्न ह्या प्रकरणावरचा प्रश्न होता। राष्ट्रीय उत्पन्नाची कोणतीही 4 वैशिष्ट्ये सांगा। 4 मार्क असलेला प्रश्न आहे मित्रांनो, म्हणून 4 वैशिष्ट्ये लिहा असं म्हटलं। मी सांगितलं ना, आता बोर्डाने एक बदल केला, प्रत्येक प्रश्नामध्ये किती मुद्दे लिहायचे हे आपल्याला माहित नव्हतं ना, म्हणून इथं म्हणतात कोणतेही 4 वैशिष्ट्य खूप असते, कोणतेही 4 स्पष्ट करा म्हणतात, म्हणून हा 4 मार्काचा प्रश्न आहे। म्हणजे पहिला प्रश्न विचारला गेला 4 मार्कासाठी। नंतर अजून दुसरे कोणते प्रश्न विचारले, तर दुसरा प्रश्न आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजे प्रश्न क्रमांक 6 मध्ये खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा। 8 मार्काचा प्रश्न आहे मित्रांनो। त्या प्रश्नामध्ये कोणता प्रश्न होता? 3 नंबरला प्रश्न होता। प्रश्न 6व्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या उत्पन्न आणि खर्च पद्धती स्पष्ट करा, हा प्रश्न विचारला गेला मित्रांनो। आणि ह्या प्रश्नाला सविस्तर उत्तराच्या आताच मी सांगितलं 8 मार्क आहे, म्हणून 8 मार्काचा एक प्रश्न विचारला गेला। आता आपण ह्या दोन्हीही प्रश्नांच्या मार्कांची बेरीज केली तर 8 आणि 4 12 होतात, म्हणजे 12 मार्कासाठी प्रकरण आणि 12 मार्काचे प्रश्न तुम्हाला दिसत आहेत। याच्यावरून आपल्याला
काही गोष्टी विचारात घ्याव्या लागतील मित्रांनो। ह्या प्रकरणावरती फक्त 2 प्रश्न जरी विचारले तरी 12 मार्क होतात। मोठे प्रश्न ह्या प्रकरणातले तुम्हाला अभ्यासावे लागते, कारण मोठ्या प्रश्नांचाच विचार ह्या प्रकरणात केलाय। मोठी प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पाठ करून जावे लागतील। कुठेही प्रश्न विचारला तरी तुमची त्याचे उत्तर सांगू शकताय। 2 प्रश्नांमध्ये 12 मार्क कव्हर केले। दीर्घोत्तरी प्रश्नांसाठी महत्त्वाचा प्रश्न म्हणून तुम्हाला ह्या प्रकरणाचा अभ्यास करावा लागेल। टोटल प्रश्नांचा जर विचार केला तर पुन्हा आपण जसं नेहमीच्या प्रकरणांमध्ये पाहिलं होतं की या प्रकरणावरती किती मार्काचे किती प्रश्न विचारले, तर आताच आपल्याला हे 2च प्रश्न असल्यामुळे काय फारसा हे विचार करण्याची गरज पडणार नाही, कारण खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा। थोडक्यात उत्तराचा हा 4 मार्काचा प्रश्न आणि दुसरा प्रश्न सविस्तर उत्तराचा जो आहे 8 मार्कासाठी। 8 आणि 4 12 मार्क तुमचे ह्या प्रकरणावरती अशा पद्धतीने विचारले गेले। पहा मित्रांनो, किती आपल्याला क्लिअर काही गोष्टी प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केल्यामुळे समजले। पूर्वी जेव्हा आम्ही अभ्यास करायचो त्यावेळेस देखील अशाच पद्धतीने बोर्डात ज्या विद्यार्थ्यांचे नंबर यायचे पूर्वी त्या विद्यार्थ्यांच्या मुलाखती टीव्हीवरती होत असायच्या। आता नंबर वगैरे सांगितले जात नाही, डिक्लेअर केले जात नाही, कारण नंबरनुसार मुलांचं मूल्यमापन करायचं नाही। त्यामुळे काही मुलांना टेन्शन येतं आणि त्या टेन्शन द्यायचं नाही मुलांना, म्हणून नंबर काढणेच बंद केलं। पण ज्यावेळेस आमच्या काळामध्ये होत होतं त्यावेळेस मी अशा नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचं जेव्हा मुलाखती पाहिल्या तर त्या बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मुलाखतीतून असं माझ्या लक्षात आलं होतं की या विद्यार्थ्यांनी या पूर्वी झालेल्या ज्या परीक्षा होत्या त्या परीक्षांची सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या होत्या, आणि त्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या असल्यामुळे त्यांना त्याचा खूप फायदा परीक्षेमध्ये झालेला असणार आहे। कारण कशा पद्धतीचे प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जातात, कुठं विचारले जातात हे बऱ्याच प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे त्यांना समजलेलं असणार, आणि त्यांच्या हाताकडून सगळे प्रश्न येऊन गेलेले असणार। त्यामुळे त्यांना परीक्षेला गेल्यावरती हा प्रश्न येत नाही असा कुठला प्रश्न मनामध्ये निर्माणच होणार नाही। याचा विचार करून मित्रांनो, गेली 2-3 वर्षापासून जेव्हापासून मी ऑनलाईन व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली तेव्हापासून या सगळ्या पद्धती वापरतोय, आणि दरवर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी अशा पद्धतीच्या व्हिडिओ अपलोड करून विद्यार्थ्यांना कोणते प्रश्न येतील हे देखील देत असतो। तुम्ही चॅनलवरती जाऊन सगळ्या प्रकारचे व्हिडिओ एकदा पाहून घ्या। खूप सगळी माहिती आपल्याला बोर्डाच्या दृष्टीने ह्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे। इतर विषयांच्या संदर्भातही आपण असे व्हिडिओ तयार करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला बोर्डाची परीक्षा चांगल्या पद्धतीने देता येईल। आता काही दिवसातच बोर्डाचे टाइम टेबल देखील डिक्लेअर केली जाणार आहेत। बोर्डाकडून तसे सूचनाही आलेल्या आहेत आणि फॉर्म देखील भरण्याला सुरुवात झालेली आहे। तर त्याच्यामध्ये ऑफलाईन परीक्षेवरतीच भर दिलेला आहे, ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार नाहीत। पाठीमागच्या वर्षीही ऑनलाईन परीक्षा घेता आली नाही, पाठीमागच्या झालेल्या परीक्षांचा विचार करून तुम्हाला मार्क देण्यात आले। त्यामुळे ऑनलाईन परीक्षेकडे बोर्ड लवकर जाणार नाही, तुम्हाला ऑफलाईनच परीक्षा द्यायची आहे। त्यामुळे आता तुम्ही गांभीर्याने ह्या गोष्टींचा विचार करून अभ्यास करायला सुरुवात केली पाहिजे। अभ्यास कोणत्या घटकांचा करायचा, कसा करायचा हे तर मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगतोय। रोज जरी तुम्ही 1-1, 2-2 व्हिडिओ आपले अपलोड केलेले पाहिले तरी देखील तुमचा बराचसा अभ्यास त्या ठिकाणी होणार आहे। चला तर मित्रांनो, मग या प्रकरणात विचारलेल्या प्रश्नांची माहिती तुम्हाला समजली असेल असं गृहीत धरूयात, आणि भेटूयात आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणांवरती विचारलेल्या प्रश्नांच्या माहितीसोबत। तोपर्यंत नमस्कार।